संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा इथे श्रीगणेश होतोय. मिथून चांगली गोलंदाजी करण्यात माहीर आहे. मागच्या सामन्यामध्ये पहिल्या षटकामध्ये 2 गडी गारद केले देखील होते. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती तुषार पाहायला मिळतोय. पहिल्या चेडूवरती वैयक्तिक गडी संघाचं खातं खोललं जात आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मिथून तयार. पुढील चेडू असेल. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जात आहे. इथे मात्र याची उद्ध्वस्त होताना पाहायला मिळाले. धक्का क्रमांक 1 आपल्याला 1 या धावसंख्येवरती तुषारच्या रूपात पाहायला मिळाला. अप्रतिम गोलंदाजी अचूक टप्पा मेंटेन केला जातो. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी मिथूनच्या माध्यमातून केली जाते. तुषारला डगआउटचा रस्ता दाखवला जातोय. नक्कीच सॉरी माफ करा, महेशला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जात आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला मिथूनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. दोघे पण इकडे या बसा. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये साईला दाखल केला जातो. 1 या धावसंख्येवरती पहिला गडी गारद केला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला मिथूनच्या माध्यमातून पाहायला मिळते. अशाच प्रकारची गोलंदाजीची गरज आपल्या संघासाठी असेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मिथून तयार. स्ट्रायकिंग एंड वरती नवीन फलंदाज साहिल पाहायला मिळत आहे. बॅट टोकन आव्हान केलं जातंय मिथूनच्या गोलंदाजीचं. पुढे चेंडू ब्लॉक मध्ये टाकलाय. चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जात आहे. 1 धाव तरी ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. पहिल्या चेंडूवरती इथे वैयक्तिक खातं खोललं देखील जात आहे. संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. मिथून वैयक्तिक 3 चेंडू फेकत 1 धाव 2 धावा खर्च करतो आणि एका गड्याला इथे माघारी पाठवलं जात आहे. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी मिथून करतोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला तुषार पाहायला मिळेल. पहिल्या षटकातील पुढील चेंडू असेल पंचांच्या डाव्या हाताकडून राईट ओव्हर द विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. इथे मात्र अप्रतिम चेंडू आपल्याला हा फेकलेला पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी विकेट टू विकेट गोलंदाजी केली जाते. चांगला टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची इथे चालता घडताना पाहायला मिळेल. सवी स्पोर्ट्स या संघाचा इथून उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला पाहायला मिळालाय. 4 चेंडूवरती 2 धावा खर्च केल्या जात आहेत. 1 गडी इथे गारद केला जातोय. संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. पुन्हा एकदा मिथून तयार. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्शनच्या दिशेने खेळला जरूर जात आहे. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये केवळ एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 3 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला तुषार पाहायला मिळतो. वैयक्तिक 3 चेंडू आणि 2 धावांवरती फलंदाजी करताना तुषार पाहायला मिळाला. इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जरूर जात आहे. 1 धाव तरी ती कंप्लीट केली गेली. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जाते. 2 धावांवरती समाधान मानावं देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला पहिल्या षटकाच्या अखेरीस 5 वरती जाऊन पोहोचले. एका गडीच्या मोबदल्यामध्ये पहिलं षटक इथं संपतंय. चांगली गोलंदाजी आपल्याला मिथूनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये 5 धावा केवळ खर्च केल्या. 1 गडी इथे गारद केला देखील जातोय. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रथमेश दाखल केला देखील जातो. वैयक्तिक कुठे पहिला आणि सगळ्याकडून दुसरं षटक फेकण्यासाठी प्रथमेश गोलंदाजी मार्गावर सज्ज होताना पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला साहिल पाहायला मिळतो. नॉन स्ट्रायक एंड वरती तुषार पाहायला मिळेल. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गडीच्या मोबदल्यामध्ये केवळ 5 पाहायला मिळाली आहे. वैयक्तिक कुठे पहिल्या संघाकडून दुसरे षटक घेऊन प्रथमेश पंचांच्या उजव्या हाताकडून राईट राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिलाच चेंडू इथे मात्र स्लो वर्गातील फेकलेला चेंडू लेक्शनच्या दिशेने चेंडूला कटवले जाते. चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. 1 धाव तरी ती कंप्लीट केली जाते. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. फडकीचा जादूगर म्हणून त्याला ओळखला जातो. असा प्रथमेश आपल्याला क्रीडांगणाच्या मध्ये पाहायला मिळालाय.
चेडूवरती इथे फिंगर रोल केली जाते, चेडूवरती इथे नजाकत दाखवली जाते आणि चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी प्रथमेश करताना पाहायला मिळतोय. अचूक टप्पा इथे आता मेंटेन करावा लागेल. पुन्हा एकदा प्रथमेश पुढील चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या हाताकडून पुढील चेंडू इथे तर रिव्हर्स अटॅक करण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट फटका आपल्याला पाहायला मिळालाय. चेंडूला पाठवलं जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 धावांसाठी रिव्हर्सचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. तुषारकडून चांगली फलंदाजी होते. याचे 4 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये 10 वरती जाऊन पोहोचले. अकोल्यातून फटका आपल्याला तुषारच्या घणाघाती षटकार. मॅन ऑफ द मॅच साठी गॉगल्स आणि जे ऍडव्हान्स एंटरप्राइजेसचे सन्माननीय साळवी दादा उदय साळवी साहेब यांनी आपल्याला प्रत्येक मॅन ऑफ द मॅच साठी गॉगल्स आपल्याला दिलेले आहेत. त्यांचे बंधू उदय दादा या ठिकाणी दाखल झालेले आहेत, मिलिंद दादा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो मिलिंद दादा साळवी आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचं, आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. गोलंदाजाकडून आता कमबॅक केलं जात आहे. निर्धाव चेंडूची एक सांगता घडताना पाहायला मिळेल. मागच्या 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार आपल्याला तुषारच्या बॅटमधून पाहायला मिळतील. दुसऱ्या चेंडूवरती रिव्हर्स अटेंड करून इथे आदरणीय मिलिंद साळवी यांचा सन्मान केला जातो. मी प्रवीण हिंदरे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करूया. एक स्पर्धा रंजक होण्याच्या इराद्यानं या ठिकाणी ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण उदयजी साळवी यांच्या माध्यमातून गॉगल्स प्रत्येक मॅन ऑफ द मॅच साठी आलेले आहेत आणि त्यांचे बंधू आज या ठिकाणी मिलिंद उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान केला जातो. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू होता. चेंडूला नक्कीच पाठवला जातं. क्षेत्ररक्षकाकडून होते झेल निसाटली जाते. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. 2 धावांवरतीच नक्की समाधान मानावं देखील लागेल. थोडासा गचाळ आपल्याला धो पाहायला देखील मिळालाय. दुसऱ्या धावेचं रूपांतर येते तिसऱ्या धावेमध्ये दोन्ही फलंदाज करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळतील. नक्कीच या 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. संघाची धावसंख्या वाढते आहे. 19 या धावसंख्येवरती दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. कुठेतरी प्रथमेश षटक आपल्याला महागडा खर्चाला पाहायला मिळालं. वैयक्तिक 5 चेंडूवरती 14 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा प्रथमेश गोलंदाजी मार्क होऊन तयार. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू साईडला इथे फसवला जात आहे. लेग ब्रेक केला जात आहे. चेंडूवरती फिंगर रोल केली जाते. निर्धाव चेंडूची ते संगता भरताना पाहायला मिळालं. 2 षटकांचे ते खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 19 धावा पाहायला मिळतील. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 19 धावा पाहायला मिळतील. वैयक्तिक प्रथमेश कडून दुसऱ्या षटकामध्ये 14 धावा इथे खर्च केल्या गेल्या. थोडस महागडं षटक आपल्याला प्रथमेश पाहायला मिळालं. रोशन याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतील पहिला आणि संघाकडून 300 षटक घेऊन आपल्याला रोशन गोलंदाजी बार करून तयार होताना पाहायला मिळेल. वैयक्तिक कुठेतील पहिला आणि संघ 30 षटक 55 डाव्या हातावर अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्ड हिटर गोलंदाज आपल्याला तुषार कापरे पाहायला मिळतोय. 8 चेंडूवरती 17 धावांची ताबडतोड फलंदाजी आपल्या संघासाठी करताना तुषार पाहायला मिळालाय. पहिलाच चेंडू समोरच्या दिशेने मोठा फटका खेळण्यात जरूर जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धावबाची इथे संधी निर्माण झाली आहे. इथे मात्र फलंदाज धावबाद होताना पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला 20 या धावसंख्येवरती पाहायला मिळालाय. केवळ या चेंडूवरती एक धाव घेतली जाते. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये
22 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. तुषार आक्रमक फलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालाय. 10 चेंडूंवरती 20 धावा इथे खर्च त्याच्या माध्यमातून केल्या देखील जातात. पुन्हा एकदा तुषार तयार. पुढील चेंडू समोरच्या दिशेने बुटाफटका खेळला देखील जातो. एकच धावे ती कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती विश्वास दाखवावा लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 23 धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला नवीन फलंदाज सुशांत पाहायला मिळाला. सुशांत वरती विश्वास दाखवलाय. विश्वासावरती उभं राहावं लागेल. बॅट टोकून नक्कीच आव्हान केलं जातंय रोशनीच्या गोलंदाजीचं. तिसऱ्या षटकातील 3 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र बोटा फटका जरूर खेळायचा होता. चेंडू बॅटशी हलकीच्या गणाने ट्रॅव्हल होता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 24 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. सुशांतला इथे मोठे फटके खेळणं गरजेचं आहे. बॅट टुकून नक्कीच आव्हान केलं जात आहे. पुन्हा एकदा सुशांत स्ट्रायकिंग एंड वरून तयार होत आहे. 5वा चेंडू असेल तिसऱ्या षटकातील. इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने चेंडूला कटवलाय. धावबाची संधी निर्माण झाली आहे. सुशांतला परत इथे माघारी पाठवला देखील लागतंय. धक्का क्रमांक 3 24 धावसंख्येवरती लागलाय. संघाची धावसंख्या देखील रोखली जाते. 3 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 24 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. मोठा मोहरा इथे एक घालत केला जातोय पांडवराज 11 या संघाचा. थोडस कॉलिंग आपल्याला तुषारच्या माध्यमातून चुकताना पाहायला मिळालं. स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला अक्षय तुषार पाहायला मिळतो. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अक्षय पाहायला मिळालं. गोलंदाजी मार्क करून रोशन तयार होताना पाहायला मिळतोय. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 5 चेंडूवरती 5 धावा इथे खर्च केल्या देखील चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी रोशन करताना पाहायला मिळतं. इथे मात्र आखूड टप्प्याचा चेंडू नक्की जो होता निर्धाव चेंडूचे इथे पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतो. वाईट चेंडूचा कुठेतरी लाईनीने लेन देते आता बेकारली जाते. गतीत परिवर्तन केलं जरूर होतं. स्लोवर गतीचा चेंडू इथे फेकला जरूर होता परंतु इथे लाईन आणि लेन तर बेकारली जाते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचतोय. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. पुन्हा एकदा पुढील चेंडू अंतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. इथे मात्र झेलबाची इथे संधी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. इथे मात्र फॉलोथ्रो मध्ये इथे झेल घेतली देखील जाते. तुषारचा एका मोठा मोहरा क्रीडांगणाच्या बाहेर पाठवला देखील जाईल. संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 25 धावा पाहायला मिळतील. तुषार सारखा बोटावर क्रीडांगणाच्या बाहेर पाठवला जातोय. वैयक्तिक 12 चेंडूंवरती 21 धावांची इथे खेळी करत तुषार क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळालाय. 3 षटकांचा इथे खेळ संपतोय. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 25 पाहायला मिळते.
केलं जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अक्षय पाहायला मिळेल. नॉन स्ट्राईक एंड वरती नवीन फलंदाज प्रमोदला दाखल केला जातोय. दोन्ही फलंदाज एकही चेंडू अजूनही फेस केला नाहीये. पुन्हा एकदा ओमकार तयार पंचांच्या डाव्या हाताकडे आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. शेवटच्या लढाई 6 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 षटकांचा इथे खेळ संपलाय. संघाची धाव संख्या रोखली जाते. 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये केवळ केवळ 25 धावा खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज या पहिला चेंडू येथे लेग साईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी निर्माण झाली आहे. 3 क्षेत्ररक्षक येथे आपल्याला झेल खाली येताना पाहायला मिळाले, परंतु इथे झेल निसटली जाते. टोटली चेंडूवरती 2 धावा इथे वसूल केल्या देखील जातात. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 27 वरती जाऊन पोहोचले. नक्कीच एक आक्रमक फटका आपल्याला अक्षयच्या बॅटमधून पाहायला मिळाला होता. थोडीशी अजूनही ताकद आपल्याला इथे लावावी लागेल. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र कमबॅक आपल्याला ओमकार करताना पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची संख्या करताना पाहायला मिळाली. अचूक टप्पा इथे वारंवार मेंटेन केला देखील जातोय. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ओमकार करतोय. अजूनही निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 चेंडूवरती 4 घणाघाती इथे प्रहार येणे गरजेचं आहे. धावांचे इथे डोंगर उभा करावा लागेल. एकदा गोलंदाज या पंचांच्या डाव्या हाताकडून पुढील चेंडू इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी निर्माण झाली. झेल निसटली जाते. 2 धावा तर इथे कंप्लीट केल्या देखील जातील. थोडस आपल्याला गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणाचं पाहायला मिळालंय. झेल इथे निसटली जाते. याच 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या पुढे सरकली 29 धावसंख्येवरती. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. शेवटची निर्णायक 3 चेंडूवरती 3 चेंडूवरती 3 घणाघाती प्रहार येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला अक्षय पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. इथे मात्र पुन्हा एकदा झेलबादची संधी निर्माण झाली आहे. इथे मात्र झेल नक्कीच घेतला देखील जातोय. अक्षयला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. धक्का क्रमांक 5 आपल्याला 29 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. चांगली झेल आपल्याला क्षेत्ररक्षकाकडे पाहायला मिळाली. 2 चेंडूवरती 2 जीवदार आपल्याला अक्षयला देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळाले. परंतु तिसऱ्या चेंडूवरती अक्षयला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. संघाची धावसंख्या 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 29 धावसंख्या पाहायला मिळते. अंतिम षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये असणार आहे. अभिलाषला दाखल केल्या जाते. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. ऑन हॅट्रिक आपल्याला ओमकार पाहायला मिळतोय. उत्कृष्ट गोलंदाजी आपल्या संघासाठी केली आहे. इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची साथी इथे झेल घेतली जाते. नक्कीच ओमकारची आपल्याला हॅट्रिक पाहायला मिळाली. काय गोलंदाजी केली आहे. फुलातून गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. केवळ आणि केवळ आपल्या षटकामध्ये 4 धावा खर्च केल्या आणि 3 गड्यांना क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला गेला. संघाची धावसंख्या 4 षटकांच्या अखेरीस 7 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 29 धावसंख्या पाहायला मिळाली. 30 धावांचं उद्दिष्ट सावी स्पोर्ट्सच्या संघासमोर आपल्याला पांडवराव जिलेबना संघ ठेवताना पाहायला मिळतं. येणाऱ्या आता 24 चेंडू आणि 30 धावांची गरज असेल. चांगली गोलंदाजी आपल्याला ओमकारच्या माध्यमातून पाहायला मिळाली. 4 धावा खर्च करत 3 गडी इथे गारद केले. मिथुनच्या माध्यमातून सुद्धा चांगली गोलंदाजी झाली. 5 धावा खर्च केल्या. 1 गडी गारद केला. रोशनच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा चांगली गोलंदाजी
सलीम इम्रानची जोडी देखील क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाली. स्ट्रायकिंग एंड वरती प्रथमेश ते नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला आज शैलेश पाहायला मिळेल. गोलंदाजीचा थोडीशी आपल्याला खराब पाहायला मिळेल. प्रथमेश कडून 14 धावा इथे खर्च केल्या, परंतु इथे फलंदाजी अफलातून करावी लागेल. गोलंदाजीचा भार अक्षय वरती सोपवलं जातं. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघाकडून देखील पहिलं षटक घेऊन आपल्याला अक्षय पाहायला मिळेल. पंचांच्या उजव्या हातातच प्रथम राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिला चेंडू असेल प्रथमेशच्या साडी, इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी आहे, झेल इथे ढेपली जाते. पहिल्या चेंडूवरती प्रथमेशला माघारी पाठवला देखील जात आहे. चांगली गोलंदाजी अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. जाळ्यामध्ये इथे मासा अडकवला जातोय. अक्षय सारखा चांगला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. प्रथमेशला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. एक मोठा गडी मोठा मोहरा पहिल्या चेंडूवरती गारद केला जातोय. उत्कृष्ट चेल आपल्याला क्षेत्ररक्षक पाहायला मिळाली. प्रमोदच्या खात्यावरून इथे उत्कृष्ट चेल पाहायला मिळाली. तीस धावांचा पाठलाग करत सावी स्पोर्ट्स असं क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाला होता. पहिल्या चेंडूवरती प्रथमेश सारखा मोठा गाडी क्रीडांगणाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना असेल प्रशांत 11च्या विरोधामध्ये सह्याद्री बॉयज. दोन्ही संघाचे कर्णधार आमच्यापर्यंत येऊ द्या. नाणेफेकीचा कल करून घ्यायचाय. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये रोशनला दाखल केला देखील जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला रोशनच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. 6 धावा खर्च करत एक गडी ते गारद केला देखील होता. इथे मात्र आता फलंदाजी आपल्यातून करावी लागेल. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पहिले षटक प्रगती पथावर येणार. अजूनही 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पंचाच्या परत एकदा उजव्या हाताकडून मारा करेल. पहिला चेंडू असेल रोशन याच्यासाठी बॅट टुकून आव्हान केलं देखील जात आहे. पहिला चेंडू इथे मात्र अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. 22 रुपयात चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी याच एका अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. आता मात्र येणारे 22 चेंडू आणि 29 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी सावी स्पोर्ट्स संघाला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून अक्षय तयार होताना पाहायला मिळेल. पंचाच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. अप्रतिम गोलंदाजी अचूक टप्पा वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. भले मोठं रनअप घेऊन गोलंदाजी करताना माहेर असलेला गोलंदाज पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची ते वारंवार सांगता करताना पाहायला मिळाले. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललं. येणारे 21 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे. धावसंख्या 1 या धावसंख्येवरती रोखली जाते. एक गडी पहिल्या चेंडूवरती गारद केला जातोय. आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती रोशन नॉन स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला शैलेश पाहायला मिळाला. इथे मात्र लक्षाच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी ते धावून कंप्लीट केली देखील जाते. एका धावेने समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 2 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती नवीन फलंदाज शैलेश पाहायला मिळतोय. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 चेंडू इथे फेकले देखील जाते. अजूनही पहिल्या षटक प्रगती होत असं येणार 2 चेंडू असतील. 20 चेंडू आणि 28 धावांची गरज. पुढील चेंडू ऑफसाईडच्या दिशेने फटका खेळला जरूर जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागणार आहे. एकेरी आणि दुहेरी धावांवरती जास्त इथे विश्वास दोन्ही फलंदाज दाखवताना पाहायला मिळतील. पहिले षटक प्रगती होत असताना येणारा अंतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या रोखली जाते 3 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला रोशन पाहायला मिळतं. बॅट टोकून आव्हान केले जाते. अप्रतिम गोलंदाजी तेच तर्रार गोलंदाजी आपल्याला अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पुन्हा एकदा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. पंचांकडे दाद मागितली जाते. नक्कीच मंच अपील ते नाकारताना पाहायला मिळतील. अप्रतिम गोलंदाजी आपल्या अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पहिल्या षटकामध्ये केवळ ते 2 धावा त्याने खर्च केले. एक अतिरिक्त बँक स्वरूपात धाव संघाला दिली देखील जाते. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस एका गडीच्या मोबदल्यामध्ये 3 धावसंख्या पाहायला मिळाली. यानंतर होणारा सामना असेल प्रशांत 11 संघाच्या विरोधामध्ये सह्याद्री बॉयज. एकनाथ त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन आपल्याला एकनाथ पाहायला मिळेल.
चांगली गोलंदाजी करावी लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. येणाऱ्या 18 चेंडूवरती 27 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस एका गडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 3 ही धावसंख्या पाहायला मिळते. एकनाथ गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची हे सांगता घडताना पाहायला मिळाले. अप्रतिम गोलंदाजीचा इथे नमुना पेश केला जातोय. अक्षय कडून सुद्धा चांगली गोलंदाजी केली. त्याच प्रकारची गोलंदाजी इथे आपल्याला एकनाथच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी दोन्ही संघादरम्यान नाणेफेकीचा कौल केला जातो. आदरणीय मिलिंद साळवी यांना विनंती करतो, ज्यांच्या मदतीने आपल्याला आकर्षक असे गॉगल्स या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच साठी दिलेले, त्यांची शुभेच्छा आपण या ठिकाणी नाणेफेकीचा कौल ठरवताना पाहतो. केला देखील जातोय. करडला इथे उभं राहणं गरजेचं आहे. गोलंदाजीचा भार एकनाथ वरती सोपवलाय. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. एकही धाव खर्च करतोय. एका गड्याला घारात केला देखील जातोय. तिसरा चेंडू इथे मात्र मोठा फटका घ्यायचा प्रयत्न होता. चेंडू देखील शरीराला आदळ होते. एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. हेडर अजूनही 15 चेंडूवरती 27 धावांची गरज असणार आहे 26 स्पोर्ट्सच्या संघाला. गोलंदाजी मार करून एकनाथ तयार. उत्कृष्ट टप्पा इथे वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. पण एक आपली चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने खेळ चालू जात आहे, परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय. एका धावेसाठी केवळ इथे एक धाव या फटक्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 5 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. येणारे आता 14 चेंडू आणि 25 धावांची गरज. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना येणारे अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 2 गाड्यांच्या मोबदल्याने केवळ धावफलकावरती धावा 5 लागताना पाहायला मिळाल्या आहेत. कुठेतरी आता आक्रमक फलंदाजी करावी लागेल. एक दुसरा इथे मोठा फटका येणं गरजेचं आहे. तशाच प्रकारचा हा फटका मारायचा प्रयत्न होता, परंतु चेंडू ट्रॅव्हल होता. साळवी यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल उडवला जातो आणि सह्याद्री बॉईज म्हणजे जेलूनं हा टॉस जिंकलेला आहे. या ठिकाणी त्यांचा निर्णय आपल्याला काही क्षणापेक्षा कळवतील. आदरणीय सुधाकरजी लाड म्हणजे जेवीचे पप्पा यांची टीम आहे. संघ मालक स्वतः सुधाकर लाड आहेत, ज्यांचं चांगल्या प्रकारचं योगदान या स्पर्धेसाठी आहे. जेलू आपला निर्णय ताबडतोब आम्हाला कळवायचा आहे. गोलंदाजी मार करून एकनाथ तयार. पुढील चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने जरूर खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी अलीगड आणि केला 6 धावांचा कर. करंटच्या माध्यमातून येतो एक घणाघाती षटकार. या ठिकाणी सह्याद्री बॉईज बॅटमधून आपल्याला घणाघाती षटकार पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या पुढे सरकली. 12 या धावसंख्येवरती आक्रमक फटका आपल्याला रोशनच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. सह्याद्री बॉईज कळवणे या संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं. 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 12 वरती जाऊन पोहोचली. आता मात्र येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे.
अफलातून फटका आपल्याला रोशनच्या बॅट बद्दल पाहायला मिळाला होता. नक्कीच एकनाथ वरती आक्रमण चढवलं गेलं. अंतिम चेंडूवरती ते षटकार ठोकला देखील जातोय. येणारे आता 12 चेंडू आणि 18 धावांची गरज. 9 धावांचे ते रनरेट इथे मेंटेन करावा लागेल. येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला करण पाहायला मिळतं. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला आक्रमक फलंदाज रोशन पाहायला मिळतो. वैयक्तिक 7 चेंडू आणि 9 धावांवरती फलंदाजी करताना करण या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. सुशांत त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोणते पहिला आणि संघाकडून तिसरं एक महत्वाचं षटक घेऊन आपल्याला सुशांत पाहायला मिळेल. 12 चेंडूवरती 18 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 12 पाहायला मिळाले. गोलंदाजी मार करून सुशांत तयार होईल. पहिलाच चेंडू असेल. स्ट्रायकिंग एंड वरती करण पाहायला मिळतं. इथे मात्र बोटा फटका जरूर खेळला जातोय. आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळाले. अफलातून गोलंदाजी आपल्याला पांडवराज जिल्ह्यामध्ये संघाची पाहायला मिळते. 11 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. अजूनही संघाची धावसंख्या 12 या धावसंख्येवरती रोखली जाते. पुन्हा एकदा सुशांत तयार. पंचांच्या डाव्या हाताकडून पुढे चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. अचूक टप्पा वारंवार मेंटेन केला देखील जात आहे. पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय. चेंडू निर्धाव जातोय. कोणती धाव या चेंडूवरती घेतली जात नाही. बॅक टू बॅक 2 चेंडू इथे निर्धाव फेकले देखील जात आहेत. आता मात्र दबाव करणवरती तर पाहायला मिळणार आहे. दबावामध्ये नक्कीच प्रभाव पाडावा लागेल. एकतरी मोठा इथे फटका येणं गरजेचं आहे. येणारे नक्कीच संघाची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचले. येणाऱ्या 7 चेंडूवरती अजूनही 13 धावांची गरज आहे. चांगली फलंदाजी इथे होणं गरजेचं आहे. या एका चेंडूवरती एक घडाघाती षटकार किंवा चौकार येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग वरती आपल्याला करण पाहायला मिळतंय. करण वरती नक्कीच दबाव असेल. करण कडून हवी तशी फलंदाजी आपल्या संघासाठी होत नाहीये. इथे मात्र अंतिम चेंडू. इथे मात्र आखूड टप्प्यावरती पुन्हा एकदा गोलंदाजी केली देखील जाते. इथे मात्र अप्रतिम आपल्याला यशकडून पाहायला मिळते. मोठा धक्का आपल्याला लागताना करण याच्या रूपात पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 3 17 धावसंख्येवरती लागलाय. संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 3 षटकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 17 धावा. असणार आहे. संघाची धावसंख्या 3 गाड्यांच्या मोबदल्याने 21 वरती जाऊन पोहोचली आहे. महेश वरती नक्कीच दबाव असेल. इथे दबावामध्ये प्रभाव पाडावा लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. स्ट्रायकिंग एंड वरती आक्रमक फलंदाज रोशन पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन इथे मात्र
एक धाव तर इथे धावून कंप्लीट केली देखील जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येईल. इथे मात्र धावाची संधी निर्माण झाली आहे. धावबाद होताना आपल्याला अमित पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येईल. वाईट चेडू धावून एक धाव कंप्लीट केली जाते. वाईट +1 टोटली चेडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 23 या धावसंख्येवरती धावबाद होताना आपल्याला अमित पाहायला मिळाला. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये थोडंसं कॉलिंग आपल्याला खराब पाहायला मिळालं. धक्का क्रमांक 14 23 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळेल. आता मात्र येणाऱ्या 5 चेडूवरती 7 धावांची गरज आहे. मैदानामध्ये वारंवार समीकरण बदलताना पाहायला मिळतंय. महेशला कुठेतरी अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. अचूक टप्पा इथे मेंटेन करावा लागेल. निर्धाव चेंडू फेकणं गरजेचं आपल्या संघासाठी. पांडवराच्या संघाकडून पहिले 2 षटक आपल्याला अप्रतिम पाहायला मिळाले. तो नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये मिथुनला दाखल केला देखील जात आहे. स्टॅकी गेट वरती एक हार्ड लिटर फलंदाज आपल्याला रोहन पाहायला मिळतोय. ज्याच्या बॅट मध्ये आपल्याला 1 षटकार आणि 1 चौकार आपल्याला पाहायला मिळाला. आक्रमक फलंदाजासाठी ज्याला ओळखला जातो. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून महेश तयार. 5 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. इथे मात्र पुन्हा एकदा अवांतर धाव. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. महेश कडे अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज असेल. अजून 1 ते 2 चेंडू इथे निर्धाव फेकले तर सामन्यामध्ये अजून आपल्याला रंगत येताना पाहायला मिळेल. येणारे आता 4 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. शाकी एड वरती आपल्याला रोशन पाहायला मिळतोय. 10 चेंडू आणि 14 धावांवरती फलंदाजी करताना रोशन पाहायला मिळालाय. इथे मात्र आक्रमक फटका खेळा देखील जातोय. क्षेत्ररक्षकाकडून थोडीशी आपल्याला चूक घडताना पाहायला मिळाली. चेंडूवर ट्रॅव्हल केला जातोय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरच्या बाहेर. 6 धावांसाठी अजूनही 1 धावाची गरज आहे. सामना अजूनही संपलेला नाही आहे. अजूनही 1 नक्कीच पंचांचा इशारा आमच्याकडे 9 चेंडूचे आहेत. 9+6 टोटली चेंडूवरती 7 धावा. या 7 धावांच्या मदतीने सावी स्पोर्ट्सचा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. काय फुलातून गोलंदाजी आपल्याला रोशनच्या बॅटमध्ये पाहायला मिळाले. 11 चेंडू आणि 20 धावांची ताबडतोब गोलंदाजी आपल्या संघासाठी रोशन करताना पाहायला मिळालाय. आताच्या मॅचचा आपल्याला मॅन ऑफ द मॅच पाहायला मिळतोय. या सामन्याचा हिरो ठरलाय ज्याने आपल्या फलंदाजीतून अफलातून फलंदाजी केली. धन्यवाद. 2 षटकार आणि 1 चौकाराच्या मदतीने रोशन ह्या मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरतोय. रोशन ज्यांना मॅच ऑन केला तर रोशनला विनंती असेल ज्यांनी आपल्याला ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आजच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी आपण जो पाहतोय मॅन ऑफ द मॅच म्हणजे हिरो या सामन्याचा प्रत्येक सामन्याच्या हिरोसाठी गॉगल्स दिलेले आहेत. त्यांचे बंधू आदरणीय मिलिंद साळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मिलिंद दादांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ द मॅचचा हा किताब त्याला सुपूर्द करायचा. त्या ठिकाणी विनंती ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपल्याला ज्यांनी प्रत्येक सामन्याचा हिरो मॅन ऑफ द मॅच साठी जे बक्षीस दिलेलं आहे त्या बक्षीसदात्यांचे बंधू आदरणीय मिलिंद साळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मिलिंद दादांना विनंती करतो आजच्या सामन्याचा आत्ताच्या सामन्याचा जो मॅन ऑफ द मॅच आहे त्या रोशनला आपण हे बक्षीस सुपूर्द करूया. आपण पाहिलं याआधी जो नाणेफेकीचा कौल या ठिकाणी संपन्न झाला त्यामध्ये सह्याद्री बॉईज म्हणजे तळवणे या सामन्यानंतर मैदानात चालू होणारा जो सामना आहे या सामन्यानंतर लंच ब्रेक होईल. लीग स्टेजचा हा शेवटचा सामना असेल याची सर्व संघनायकांनी सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटाचं म्हणून एक 15 ते 20 मिनिटाचा साधारणतः लंच ब्रेक होणार आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सामने कंटिन्यू